Praise the Lord. Praise the Lord. Amen. तुम्हें Mariya Gis Badly. Naman Mariya Kurpen Murle, Sumit J Sangata, Sriambita Tulsudev, आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो आपले स्मेची साकन नमान मरिये कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भीतरतून सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो आणि देवाचं पोट मनीस झालं आणि आमच्यामध्ये झाला नमान मरिये कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भीतरतून सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिया भगवंती देवाच्या माय आम्हापासून विनंती कर माग्या येसु में बढ़िया तुझ्या पुत्रान ख्रिस्तान विश्वपान कल्याण त्या ख्रिस्तान सचवान प्रचारन तुझी कृपा आमच्या सोनन त्यास ख्रिस्ता आमचा सुम्या मरी पाहता महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या आमेन देवा गेल्या बुडव्या विचारत्म्या जगीचा दे मका दिलाय तुझी तबेन म्हणजे मौतच वडाय मका राग संभाळ चले आमेन ससना सविशोधी तंका येसेम्या आणि निरंतर प्रकाश संचेर कंपंदी समाधानाचे विषय घेऊन दे आमेन आमचे कोणत आम्ही हातान घेऊया आणि बाबा तान ही बाबार तुझी उसारणे करूया सतमान तान देवा सर पदवी जरा बाप्पा तुम्ही चार आणि जेजू ख्रिस्ताक आमच्या सुम्या जो पवित्रत्म्यावर विगर्भी संभाव अहंकार मरी येतान जन्मालो पान फुलता काल तन कष्ट तका कुरसार जडलो तो मेलो आणि तका केपिलो तो म्हणल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्यांतलो जीवन जलो सरकार चढलो सरपद वेदार देव बापाच्या उजव्याक बसला तांची आणि मेल्यांची वंशपी करून घेतालो तत्मंता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभे मुक्तांचो येता हक्कांचे जीवित आमेन आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज जमकाय येऊ तुझी खुशी सरगार जाता तशी संसारान जा आमचं दिसपट्टा ग्रासा संकनी आणि आमचे सुकले तसे आमची नमान मरिये कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंते मरे देवाची मायन पप्या काते विनंती कर आधार आमच्या मनाच्या कळ्या आमेन नमान मरिये कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंते मरे देवाची मायन पप्या काते विनंती कर आधार आमच्या मनाच्या कळ्या आमेन नमान मरिये कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंते मरे देवाची मायन पप्या काते विनंती कर आधार मनाच्या कळ्या आमेन महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या इकडी बर आमच्या मिदोळे तांक्या ह्या मॉर्निंग म्हणण्याच्या मागण्या वेळार आम्ही संगता म्हणल्या एका काळजान एका मनान आणि एका कुटुंबान ह्या मागण्या वेळी जेजू आमकां कितें वाचयता ते आम्ही ऐकून घेऊया जेजू हांव 10:27 वर्सार सांगता
म्हजे बकरे म्हजो ताळो आयकतात. हांव तांकां वळखता आनी ते म्हज्या फाटल्यान येतात. आज जेजू आमकां म्हणटा, आमी सकडी ताचे ताळे आयकोवचे ताचे बकरे, ताचे शेळी. आमी ताचे फाटलावदार. आज आमी कितले ताचो ताळो आयकता म्हणलें गरजेचें जावन आसा. त्या जेजूक आमी आमच्या काळजान घेवया, आमच्या काळजान तावन ताची स्तुती करया. जेजूक आमी सांगया, आमी तुज्या फाटल्यान येवंक शेताव, आमी तुवें शिकयल्ल्या वाटेन चलोवंक शेताव. तूं आमकां वळखताय, आमी ते जाणा आसा. तूं आमचो मोग करताय, ते आमी जाणा आसा. आनी आमी तुजो मोग करता. हांवें तुजो मोग करता. हांवें तुज्या फाटल्यान येता, तुजो खरो फाटलावदार जावं, तुजी सेवा करूं, तुज्या लोकांक तुजी बरी वळख दाखोवन दिवं, तुज्या लोकां पासत म्हजो जीव दिव. हांव तयार आसा. इकडे आमी आमचे दोळे धांकया. ते जेजूक आमी स्तुती करया. ते जेजू स्तुती करता आसतना कालचे राती ताणें आमकां राखून व्हेला. आयचो हो नवो दीस ताणें आमकां पळोवंक फावो केला. आमकां कश्टान वानान ताणें राखला. कसलेंच वायट, कसलेंच विघ्न आमचे थंय ताणें येवंक सोडोंक ना. त्या पासत आमी आमच्या सम्या जेजू काळजान तावन स्तुती करया. आमचे सगळे मायकान म्यूट करया आनी व्हडा तळ्यान आमी स्तुती करया. व्हडा तळ्यान करूंक जायना जाल्यार, ऑफिसान आमी कामार आसा जाल्यार आमी आमच्या मोतीन आमी जेजूची स्तुती करया. हालेलुया, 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 जेजू अर्गांत का जेजू अर्गांत का जेजू अर्गांत का जेजू अर्गांत का जेजू अगलात का जेजू नमांत का जेजू स्तुति का जेजू हालेलुया, Thank you, Jesus. Praise the Lord. Praise the Lord. स्तुती करया कित्याक तो चड बरो. ताच्या नावाची आमी स्तुती करया. आमी सकडी ताची सेवक जावन आसा. त्या सर्वेस्पराच्या घराच्या आंगणात रावून आमी ताची कीर्तनां गावया. जेजूक आमी गाणां गावया, गितां गावया. व्हडा संतोषान दावीद राय नाशिल्ल्या बरी आमी आमच्या काळजान तावन नाचून ताची स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. जाकोबा वेचून काडलेलो समी आज आमकां समेस्ता ताच्या वाटेन चलोवंक, ताच्या राजांत वावरूंक ताणें आमकां वेचून काडला. त्या पासून आमी आमच्या सम्या घरगां दिवया. हालेलुया, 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 हालेलुया. तर देवामध्ये आमचो समी श्रेष्ठ, आमचो समी आमचो धनी म्हणून आमी वळखून घेता. हालेलुया, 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 हालेलुया. संसार कसो जाय तसो ताका कसो जाय तसो ताणें रचलो. आमकां कशें जाय ताणें तशें रचलें. आमी ताका ताची उत्तीम रचना जावन आसा. त्या पासत आमी आमच्या धन्य देवा घरगां दिवया. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 हालेलुया, हालेलुया, हालेलुया. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या दिमगाच्या उताची आमच्या सगळ्यांच्या फूड आणि रगत आत्मानी देव आमच्या सगळ्या संसाराच्या या पहिल्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. आमचे कुटुंबाचे जीवित
तुमच्या कुटुंबात शांती समाधान, जेजूचे शांती समाधान राज करून दे म्हणून मागया आम्ही गौ बैलामध्ये कसलोय संबंध बरो ना जाल्यार घडये त्या जेजूचो समाधान शांती समाधान गौ बैलामध्ये जे तांणी जेजूक साक्ष जावन हो तांणी बेस आपणयलो पती पतीक जावन तस त्या जेजूक साक्ष जावन आम्ही सांगया जेजू जे कितें उणेपण गो बैलामध्ये आसा जेजू तुझ्या पवित्र नावान तुटून पडून दी जेजू आणि परत एकटीन त्यांच्या पोटान नव्यान बांधून हाडू तू तांकां करपा लागय मागे आम्ही आमच्या कामाची जागो आशीर्वादीत जावं दी आम्ही खंयसर शिकता तो जागो आशीर्वाद जावं दी आम्ही खंयसर आसा तो जागो आशीर्वादीत जावं दी आम्ही रावचे घराणे आशीर्वादीत जावं दी आमच्या सांगाता आसची आमच्या सांगाता जी कोण रावतात ती आशीर्वादीत जावं दी कामाडे आमचो दुनियाक आमी समर्पण दिवन मागया आमची कंपनी आमचे कलिग्स हर एकल्यांक आमी समर्पण दिवन मागया सगळी आशीर्वादांनी भरून दीत म्हणून आणि हे आता उत्तर आम्ही रिपीट करूया आयजाया 11 वर्स Isaiah 11 verses सर्वेश्वराचो ताचेर येवन रावतलो जाणवायेचो आत्मा बुद्धीचो आनी पदवेचो सर्वेश्वराच्या आत्मा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी सगळ्या संसाराचे जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराचे जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी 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 आमची आणि सगळ्या संसाराचे कृष्णाच्या बापा आमच्या समयाने सर्वंदराचे भेटून दिवया ह्या कणान प्रत्येक रितीन जी कोण कामाच्या सुज्ञेर आसात त्यांच्या पासत आमी मागया जी कोण एक्झाम बनतात मायग्रेशनाक ट्राय करतात त्यांचे प्रोसिजर होल्ड जाला जावन पुरोपुचाय कारण लागता त्यांच्या पासत आमी मागया आज कोणी नवीन बिझनेस घाला त्यांच्या पासत आमी मागया त्या जावन पुरो बिझनेसांत लॉस जाला मागया आमी त्यांच्या पासून मागया आमी प्रत्येक रितीन जे कोणाचे कोर्ट केस आसात जी कोण कसली सूख नसताना सूख एलिगेशनार सांगून जाला जी कोण प्रिझनांत आसात जैलांत आसात कोणाचे ट्रॅव्हल बॅन केला मागया एक रितीन तांच्या पासून
मागे आम्ही प्रत्येक रितीन आज कोणाचे मिनिस्ट्रीचे अप्रुव्हल मेळोंक आशिल्ले एप्लिकेशन रिजेक्ट जाल्यात मेळोंक ना एप्लिकेशन मागया प्रत्येक रितीन स्वामी देव तांची बीन मत पाव कष्टांत ताका स्वामी देव सहकार दी तांचे मन परिवर्तन जाव आणि ह्या सर कष्टांत हांव निवड रावन व्हरून दिवन मागया आणि हे आता उतर रिपीट करूया साम 146 वर्स 7 नीत करून दत्तभक्तांक नीत करून दिता भुकेल्यांक जेवण सर्वेस साम 146 7 दत्तभक्तांक नीत करून दिता भुकेल्यांक जेवण दिता सर्वेस सुटका दिता साम 146 वर्स 7 दत्तभक्तांक नीत करून दिता भुकेल्यांक जेवण दिता सर्वेस सुटका दिता जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा कृष्णाच्या बापा हांव तुका ज्योती मोगच्या पुताची आमच्या स्मी आणि सर्वंतराचे सुख्रिस्ताची कुडा निरागता आमच्या पत्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या या तिसऱ्या गणात आम्ही प्रत्येक रीतीनं मागया आमची सबार भाऊ बहिणी पिढ्यांत वळवळतात आस्पत्रेनी आसात मरणाच्या तणीर आसात अवघडान सांपडल्यात व्हेंटिलेटर आसात ल्हान भुरगीं एनआयसीयूत आसात कसली पिडा म्हणली कळीत जायना कॅन्सरांत वळवळतात विंगड रितीच्या कॅन्सरांत स्किन बोन थ्रोट स्टमक पॅनक्रियास समर्पण ब्लड कॅन्सर कॅन्सरचे सेल्स मरून दीत जेसूच्या नावान गुण जावन दीत मागीर आमी प्रत्येक रितीन जी कोण सबार जाणां कुडीच्या दुखीन वळवळतात अर्थरायट्स पांयचे गंठे दूख शिरो वळतात व्हेरिकोसिस युरिनरी इन्फेक्शन मायग्रेन दांत दूख हाय ब्लड प्रेशर हाय शुगर कोणा स्ट्रोक जाला किडनी प्रॉब्लेमांत आसात डायलिसिस करतात फॅटी लिव्हर आसा कॅल्शियम चड आसा व्हायटामिन डी डिफिशियन्सी आसा केस जडतात डोळे दुखतात डोळ्यांतल्यान उदक येता एलर्जीज आसात फूड एलर्जी स्किन एलर्जी गँग्रीन जाला युरिक ऍसिड हाय आसा कोलेस्ट्रॉल हाय आसा हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स आसात सगळीची सुख समर्पण दिवया अस्थमा आसा घडये घडये ताप शेळ जाता कितें केल्यार जायना
सारखी न्हीद पडना, टेन्शनार आसात, डिप्रेशनाक गेल्यात, हे सर्ग संपसून मागे जेजू तू तांची बिरमोत पाव. तुवें सबार जाणांक गुण केले जेजू, आज ह्या पावंडांची बिरमोत पाव. जेजूच्या पवित्र नांवान खंयसर तांची पिडा आसा ती जेजूच्या पवित्र नांवान गुण जावन तिच्या मोवामोलीर रक्तान त्या जाग्यार जेजूचे अमोलीक रगत पडून ती पिडा संपूर्ण रितीन गुण जावन दी म्हणून मागया. आणि हे उत्तर आम्ही रिपीट करूया. साम 30:2 सर्वेश्वरा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आणि तुवें म्हाका बरो केलो. साम 30:2 सर्वेश्वरा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आणि तुवें म्हाका बरो केलो. साम 30:2 सर्वेश्वरा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आणि तुवें म्हाका बरो केलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये ससनाच्या बापा आमच्या सुन्याची वंदरा जेसू ख्रिस्ताची आणि आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून ह्या कणात आम्ही प्रत्येक रीतीनं मागया. आमच्या भुरग्यांपासून ल्हान भुरग्यांपासून आम्ही ह्या घडये मागया. जेजू तू तांच्या सांगाता राव. जेजू तुवें म्हणलेला ना भुरग्यां मुजे सरशेन येवंक सोडा. ह्या भुरग्यांची तू जतन घे जेजू. मागया आम्ही युवा जणांपासून तुमची भुरगीं पयस आसात जावंक पुरो ह्या घडये आमी तांचो उडास काडया. ह्या भुरग्यांपासून आमी म्हणया जेजू तू तांची जतन घे जेजू. तुझ्या पवित्र आत्म्या धाडून तू तांकां कितें सारकें न्हय म्हणलें कळीत कर जेजू. आज आमची भुरगीं आयकनात जेजू, पूण तुज्यान हर एक संती साथ दे जेजू. आज आमी आवय बापूय जी कोण भुरग्यां बसत मागतात तुजे कडेन उलो मारतात जेजू. ह्या भुरग्यांक तू सारक्या वाटेन हाड जेजू. वायट ती सवयां बली जाल्यार तांकां तू परत तुज्या पिंडाक फाटी हाड जेजू. आज भुरगीं शिकता आसतना तू तांच्या सांगाता राव जेजू. जावंक पुरो भुरग्यांक कसलें कन्फ्युजन आसा, कसली वाट धरी जाय म्हणलें कन्फ्युजन आसा, कितें मुखार शिकत जाय म्हणलें कन्फ्युजन, कॅरियरा विशयान ती चिंतन आसा जेजू. तांचे हर एक डाऊट कन्फ्युजन पयस कर जेजू. तुझ्या पवित्र आत्म्याची सावळी तांचेर वतय जेजू. तुझ्या पवित्र आत्म्याच्या मोगान तू तांकां बर म्हणून मागता. आणि हे आता उत्तर आमी रिपीट करूया. आयझाया 57:18 तांणी धरलेली वाट हांवें पळयल्या पूण हांव तांकां बरी करून तांचे पासून दुःख केल्याक हांव बुजवण दितलो. आयझाया 57:18 तांणी धरलेली वाट हांव तांकां बरी करून तांचे पासून दुःख केल्याक हांव बुजवण दितलो. आयझाया 57:18 ती वाट हांवें पळयल्या हांव तांकां बरी करतलो आणि तांचे पासून दुःख केल्याक बुजवण दितलो.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पास. आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर पप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर पप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये पास. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. कृष्णाच्या बापा कृष्णाच्या तुका बटेटा तुझ्या मगाच्या पुताची आमच्या सगळ्या आणि कडवंदरा जेजू ख्रिस्ताचे उडाणी रगत तत्वाने देवपण आमच्या पत्राच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्रांच्या परिपणापासून ह्या कणात आम्ही प्रत्येक रीतीनं मागे आमच्या पवित्र सभेपासून आमच्या पाप साहेबापासून कार्डिनलापासून सर या जगधर्मिक भाऊ बहिण्यापासून सेमिनार इंडस्ट्री आमच्या भाऊ बहिण्यापासून मागे जिसू तू त्यांची सांगत राव जिजू तांणी कसल्या ताणण्यान सांगण्याचे तू तांकां राखून वच जिजू तांकां बरी भलायकी तू दी जिजू मागे आम्ही प्रत्येक रीतीन ह्या राष्ट्रापासून राष्ट्रांनी शांती समाधान रास करी शिकर जिजू कोविड गावात प्रत्येक रीतीनं आम्ही मागता जाऊनच्या रुली रेगल्या पासून जिजू तू तुझ्या दैविक आत्म्यात तांचे सशीन धाड जिजू जाणवायच्या आत्म्यात तांचे सशीन धाड जिजू मागे आम्ही प्रत्येक रीतीन आज हांगासर कुवेट गावान जावं करू या हेर गावान तुम्ही रावच्या गावांनी जावं करू मागण्याचे ग्रुप असत या सर मागण्याचे ग्रुपात जिजूच्या पायांतळा उभारिया पवित्रत्म्या काल ते सोलन सोंदीत सोलन वरून दी पवित्रत्म सोलन वरून दी प्रत्येक रीतीनं मागे क्राइस्ट किंग प्रेयर ग्रुपापासून लीडर मार्गरेट आणि सर त्यांच्या टीमापासून जिजू पवित्रत्म्याद्वारे हे मागण्याचे ग्रुप सोलन वरून दी ह्या मागण्यातून जे कितल्या लोकांक बरेपण जाता कितल्या जणांच्या जिवितान बदलावान हाडल्या त्यापासून जिजूक महिमा दिया अशेंच मुखार आनी 61 जणांक बरेपण जावं दी म्हूण आमी मागया मागया सर लायकांपासून जिजूची सुवार्ता प्रगट करच्या हर एका भाव भयण्यापासून तांच्या मिसा वावरान जिजू तांच्या संगाता रावून दी म्हूण मागया प्रत्येक रितीन आमकां टॉक दिवन प्रेज एंड वर्शिप करून कुमो करच्या ब्रदर दीपक कुमार ब्रदर फ्रांसिस लोबो ब्रदर इलियास सिस्टर जेसी सिस्टर डायजी ब्रदर गेब ब्रदर प्रकाश डिसोजा ब्रदर लॅन्सी सर्वांपासून आम्ही मागया जिजूची अगवणी इतका खोल तांचे देव येऊन दी आणि सदांच तांकां राखून उरून दी म्हणून मागया आणि हे उत्तर आमी रिपीट करूया मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना आणि तुमचे दाखामुळे फळ दिनासतना रावचे ना मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना आणि तुमचे दाखामुळे फळ दिनासतना रावचे ना मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना आणि तुमचे दाखामुळे फळ दिनासतना रावचे ना
जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशावामारीपात पश्चामारीपात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामारीपात पश्चामारीपात आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. कर जेजूच्या कठीण कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. ये हे भगवंता भगवंता देवा हे हे भगवंता भगवंता बळवंता बळवंता हे हे भगवंता भगवंता आम्हाला आम्हाला आमची जी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बाबा. बाबा हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता बळवंता हे भगवंता हे आम्हाला भगवंता हे भगवंता आमची आणि आम्हाला आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर बाबा हे हे भगवंता हे देवा भगवंता हे देवा हे भगवंता भगवंता बळवंता बळवंता हे हे भगवंता भगवंता आम्हाला आम्हाला आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कर. काकूट कर बाबा एक गडीभर आमचे गज आम्ही समेच्या मुखार दवरया. ह्या लाईनी रस्त्या 1000 जण हे आज पळयतात सगळो दीस युट्यूबार पळयतात. तांच्या पासत आमी मागया कोणी आमकां मागणे करूंक सांगला. ह्या घडये तांची नांवां उडासा काडया. जुलियट डिसोजा तिचे सर गरजां पासत तिच्या कुटुंबा पासत आमी मागया. अमरेश खांडोलकर त्याच्या सर गरजां पासत त्याच्या कुटुंबा पासत आमी मागया. आमच्या 12 जण हे लायनीर आसात तांच्या पासत आमी मागया. जेजूची कृपा आनी सकत देवून येवदी. तांच्या जिविताक गरज आसची हर एक जेजू फावो करून दी. लायनी तुम्ही 12 जण विंगड रितीच्या गरजा जेजू थंय उबारत आसतना जेजू पळयत आसा खंयचे आमच्या जिविताक बरें म्हणून ते खंडीत जेजू लाभयता म्हणल्यार आमी पातये येवन मागया. जेजूचेर आमची पातयेनी आनी उसारया. जेजू आमी सांगया जेजू बऱ्याक मावल्या. जेजू बऱ्याक मावल्या. जेजू बऱ्याक मावल्या. हालेलुया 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 मार्गरेट मिल्पॉन रिस्टन हेनरी Maria Ferraro प्रतिष्ठा सिल्विया ऑस्टिन एरन सैंसिया आरन हिल्डा अल्फोंसो डिमिशा जिशल जेम्स सिंड्रेला जेस्सी जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन लीना डिसोजा लेडविन वलेरियन सोनल ऑडली नैन्सी लोबो शारोन सिरिल केजी रेनरी डीलू जेरोम संतोष सिल्विया वायलेट रॉकी मतायस स्टीफन करेल प्रतिष्ठा रमेश तपासत जिसू कडे हाडसा मना उभारिया जिसू तांकां आमच्या जिवितांत गरजेचे लाभून दिवन दी मागया. मरियम तू आमची संगाती आमच्या संगातात तू मागणे करताय जेजूच्या पुता लागी विनाती तू दाड मारे नमान मरिये कृपेन कमी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवती मरिया देवाची माया प्रियांका विनंती करत आणि आमच्या उन्हाच्या काळात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. ह्या मागण्या आमच्या मागण्या उपरांत 8 वरार कुवेट टाइम 8 वरार ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक पार्ट 5 टेलिकास्ट जातेलो
तुम्ही सकाळी तसं टॉक ऐकया आणि तुमचे ओपिनियन युट्यूबार कमेंटार घालयेत नांदल्यार आमकां दान दिवेत. समेस्तांक देव बरो दीस मागता, देवाच्या आशीर्वादान भरलेलो दीस मागता. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. बरं दिसतं.